नमस्कार. अर्चना सिंपल किचन रेसिपीज या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण माझं चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आज आपण करंदी तवा फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी ही करंदी घेतली आहे साफ करून. हे 4 मीडियम साईजचे कांदे आहेत. 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेत चिरून. मिरची पावडर घेतली आहे 1 टेबलस्पून. कोथिंबीर थोडीशी. ते 5-6 लसणीच्या पाकळ्या टेचून घेतल्यात. पाव चमचा हळद आहे. चवीनुसार मीठ आणि 4 कोकमं घेतलेली आहेत. ही सुकी करंदी घेतली आहे मी आणि ती साफ कशी करायची ते आपण पाहूया. हा डोक्याकडचा भाग आहे ते काढून घ्यायचं. हे त्याचे मधले पोटाखालचे जे पाय असतात ते सुद्धा काढून घ्यायचं आणि शेपूट हे अशा प्रकारे आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. ही सुकी करंदी मी साफ करून पाण्याने 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता 1 ग्लास पाणी घालून 5 मिनिटं भिजत ठेवूया. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी तवा गरम करून घेतलेला आहे. मगाशी साहित्यामध्ये मी तेल सांगायला विसरले होते. मी 1 मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण लसूण घालून घेऊया. लसूण परतून झालेला आहे. आपण आता कांदा घालूया. कांदा मी 2 मिनिटं चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घातली आहे. आणि 1 टेबलस्पून मिरची पावडर घेतली आहे. ते पण आपण 2 मिनिटं चांगलं परतून घेऊया. टोमॅटो घालूया. टोमॅटो पण चांगलं परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये ही करंदी घालूया.
ही 4 कोकमं घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडी कोथिंबीर घालूया. आणि हे 1 वाटी आपण पाणी घालूया. आणि चांगलं एकत्र करून घेऊया. आता हे 5 मिनिटं आपल्याला चांगलं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. आपली 5 मिनिटं झालेली आहेत. करंदी पण आपली छान तयार झालेली आहे आता ती. त्याच्यावरून परत आपण थोडीशी उरलेली कोथिंबीर आहे ती घालूया आणि प्लेटमध्ये सर्व करूया. ही करंदी तवा फ्राय आपण घरी तांदळाची भाकरी सोबत किंवा चपाती सोबत ट्राय करून पहा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. धन्यवाद.